फ्रेंड्स. तर आता आपण या ठिकाणी काही पिक्चर्स, काही फिगर्स या ठिकाणी पाहणार आहोत. जे पिक्चर्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत, हे पिक्चर्स पाहिल्यानंतर आपणाला या ठिकाणी एक गोष्ट या ठिकाणी लक्षात येणार आहे की या ज्या काही सर्व बाबी आपण या पिक्चर मध्ये या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, या सर्व काय असणार आहेत, आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असणार आहेत. ओके, when we see all these pictures, then we realize that we can use these things in our daily life. We can use all these things in our daily life. It means that here we want to discuss about our new chapter, and the name of that new chapter is perimeter and area. Perimeter and area. तर याच भागाशी संबंधित असलेला नवीन पाठ आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि त्या पाठाचं नाव असणार आहे परिमिती व क्षेत्रफळ. परिमिती व क्षेत्रफळ. तर या अगोदर मी आपल्याला काही या ठिकाणी आकृत्या या ठिकाणी दाखवणार आहे आणि या आकृत्या पाहिल्यानंतर आपल्याला या आकृत्या कशा पद्धतीच्या आहेत हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर पहा, सुरुवातीला आपण या ठिकाणी काही आकृत्या या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, तर या आकृत्या पाहिल्यानंतर आपल्याला व्यवस्थित पद्धतीने काही गोष्टी या ठिकाणी समजणार आहेत. ओके, या ज्यावेळेस आपण आकृत्या पाहतो, या आकृत्या पाहिल्यानंतर या आकृत्यामध्ये काय आहे, बाजू आहे, काही अडचण नाहीये, बरोबर आहे. आणि हे कर्व आहे, म्हणजे अर्धवर्तुळाकार आहे, हे पण अर्धवर्तुळाकारच आहे. ओके, परंतु ज्यावेळेस आपण या आकृत्या पाहतो, या आकृत्या कशा पद्धतीच्या आकृत्या आहेत पहा. ओके, तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर म्हणजे या ठिकाणी आपण एंट्री करू शकतो आतमध्ये. ओके, म्हणजे हे आकृती कशा पद्धतीची आहे हे आपल्याला या ठिकाणी सर्वात प्रथम जाणून घ्यायचं आहे. ओके, तर या आकृत्या पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी लक्षात येईल की या आकृत्या कशा आहेत, तर या आकृत्या खुल्या आकृत्या आहेत. ओके, खुले आकृती आहे. खुली आकृती म्हणजे कशी पहा की एका बाजूने हे खुला आहे. ओके, या तिन्ही बाजूने हे बंद आहे, हे या बाजूने बंद आहे, परंतु इकडून मात्र कसं आहे, खुला आहे. हेही अशाच पद्धतीचं आहे पहा. ओके, तर या ज्या काही आपण आकृत्या या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, या आकृत्या कशा आहेत, तर या आकृत्या खुल्या आकृत्या आहेत. ओके, आणि आता याच पद्धतीनं when we see these figures, then these figures are opened figures. These figures are opened figures because of one side of that figure is open. One side of that figure is open. Okay, let us see. We see another figures. Okay, we can see another figures, that is the triangle, then that is rectangle, then square, thereafter after square we can see here that is pentagon, then hexagon. Okay, that is hexagon. Thereafter we can see heptagon, octagon, nonagon. Okay, but when we see all these figures are, can you enter inside that figure? Okay, आपणाला या ज्या आकृत्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, त्रिकोण, आयत, चौरस असेल, पंचकोन असेल, षटकोन असेल, या आकृत्या पाहिल्यानंतर आता आपल्याला ज्या पद्धतीनं हे एका बाजूनं खुलं होतं आणि आपण त्याच्यामध्ये एंट्री करू शकत होतो, बरोबर आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एंट्री करता येणार आहे का पहा. ओके, म्हणजे हे
ज्या आकृत्या आहेत या सर्व आकृत्या कशा आहेत, या सर्व आकृत्या या बंदिस्त आकृत्या आहेत. कशा पद्धतीच्या आकृत्या आहेत, या सर्व आकृत्या या बंदिस्त आकृती आहेत. ओके. आणि या बंदिस्त आकृती जर असतील, या सर्व आकृत्या जर बंदिस्त आकृत्या असतील, कोणकोणत्या आहेत, त्रिकोण, आयत, चौरस, पंचकोन, षटकोन, अष्टकोन असेल, सप्तकोन असेल, हे जे काही कोण आहेत, हे या ज्या काही आकृत्या आहेत या आकृत्या बंदिस्त आकृत्या आहेत. आणि जर आपणाला समजा एक गोष्ट सांगितली की असा आयताकृती एक बॉक्स आहे आणि त्या बॉक्सला आपल्याला काय करायचं आहे, डेकोरेट करायचं आहे. ओके. या बॉक्सला काय करायचं आहे, डेकोरेट करायचं आहे. आणि डेकोरेट करत हे आपल्याला लेसच्या साह्याने डेकोरेट करायचं आहे. पहा. ओके. समजा हा आयताकृती भाग आहे आणि याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे आणि लेसच्या साह्याने डेकोरेट करायचं आहे, गिफ्ट द्यायचं आहे. तर अशा वेळेस आपल्याला ही नेमकी लेस किती लागणार आहे. ओके. ती लेस किती लागणार आहे जेणेकरून आपण त्या बॉक्सला, त्या आयताकृती बॉक्सला आपण व्यवस्थित पद्धतीनं डेकोरेट करू शकणार आहोत. मग आता हे डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल पहा. तर एकूण ती लेस किती लागेल हे आपल्याला या ठिकाणी शोधावं लागणार आहे. ओके. मग आता ही लेस किती लागेल हे जर शोधायचं असेल तर काय करावं लागेल हो. ओके. काय करावं लागेल, तर सर्वात प्रथम आपणाला जे काही आपल्याजवळ स्केल असेल किंवा जी लेस असेल तर आपण काय करूया पहा. तर म्हणजे लहान मुलांना जर सांगितलं तर आपण काय करतो पहा, की लेस या ठिकाणी ठेवूया. आपण लेसचं एक टोक आपण या ठिकाणी ठेवूया आणि या ठिकाणी जशा पद्धतीने आपल्याला ही लेस पाहिजे आहे हे सर्व बाजूने आपण काय करणार आहोत, हे राऊंड करून घेणार आहोत आणि जिथं ते एकमेकांना एक्झॅक्ट मॅच होतील त्या ठिकाणी आपण त्याला कट करणार आहोत. ओके. आणि जेवढी काही लेस लागेल, जेवढी काही लेस लागेल तेच काय असतं त्याचं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके. इट मीन्स दॅट इफ वी वॉन्ट टू डेकोरेट अ रेक्टँग्युलर बॉक्स, द शेप ऑफ दॅट बॉक्स इज रेक्टँग्युलर बॉक्स with the help of lace. Okay, we want to decorate that rectangular box with the help of lace. And when we want to find out how many lace we require, it means that we want to find out. It means that we must want to find out the total length, that is means the perimeter of that rectangular box. That is means the perimeter of that rectangular box. आता एकूण ही लेस किती लागणार आहे म्हणजेच आपण या ठिकाणी काय शोधतो, त्या रेक्टँग्युलर बॉक्सचं आपण काय शोधत असतो, परिमिती शोधत असतो. काय शोधत असतो, परिमिती शोधत असतो. परिमिती म्हणजेच काय असणार आहे पहा, परिमिती. ओके. परिमिती म्हणजेच काय असतं पहा, हे परी अधिक मिती, परी अधिक मिती, परी अधिक मिती, परी. ओके. हे मिती बाजू. ओके. सर्व बाजूंची बेरीज. ओके. परिमिती, मिती, बाजू, परी सर्व बाजूंची बेरीज. ओके. परिमिती सर्व बाजूंची बेरीज. ओके. तर या ठिकाणी ज्याही वेळेस आता आपल्याला याच्या व्याख्या माहिती असणं गरजेचं आहे. माहिती ज्यावेळेस आपण व्यवस्थित पद्धतीने समजून घेऊ त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी पाठांतर करण्याची आवश्यकता भासणार नाही. ओके. देन आता या ठिकाणी आपण पाहिलेलं होतं की एकूण किती लेस लागते म्हणजेच आपण काय म्हटलं की ते त्याची पेरिमीटर असणार आहे, त्याची परिमिती असणार आहे. ओके. मग ज्यावेळेस आपण याची डेफिनेशन या ठिकाणी पाहतो, काय सांगते आपल्याला डेफिनेशन, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द पेरिमीटर, दॅट इज द सम ऑफ द लेंथ्स ऑफ ऑल साइड्स ऑफ अ क्लोज्ड फिगर इज द पेरिमीटर ऑफ दॅट फिगर. ओके. काही
समजतंय का आपल्याला काय सांगितलेलं आहे या डेफिनेशन मध्ये? मला तर नाही समजलं, तुम्हाला? ओके, नो प्रॉब्लेम. ओके, तर आता ही डेफिनेशन कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हे आपण या ठिकाणी व्यवस्थित समजून घेऊया. काय सांगते डेफिनेशन? ओके, दॅट डेफिनेशन सेज दॅट इज द सम ऑफ what it mean by sum means that is the total. Sum means total. Okay, the sum of the lengths of, कशाचं सम करायचं आहे आपल्याला? द लेंथ्स ऑफ, कशाच्या लेंथ्स असणार आहेत? लेंथ्स ऑफ ऑल द साइड्स. कुणाचं सम करायचं आहे? लेंथ्स करायचं आहे. लेंथ्स कुणाच्या असणार आहेत? ऑल साइड्स. ओके, आणि या साइड्स कुणाच्या असणार आहेत? ऑल साइड्स ऑफ अ क्लोज्ड फिगर. ऑफ अ क्लोज्ड फिगर. ओके, पहा, ज्यावेळेस आपण डेफिनेशन पाहत आहोत, डेफिनेशन पाहत असताना त्याचे जर आपण काही पार्ट्स केले, पहा काय आहे त्याची कन्सेप्ट, हे जर आपण जाणून घेतलं तर व्यवस्थित पद्धतीने आपल्याला हे समजणार आहे. ओके, काय सांगितलं आपण? पहा की द सम ऑफ, कुणाचं सम करायचं आहे? कुणाचं सम करायचं आहे? द लेंथ्स ऑफ. ओके, कुणाचं सम करायचंय? लेंथ्सचं सम करायचंय. लेंथ्स कुणाच्या असणार आहे? ऑफ ऑल द साइड्स ऑफ. कुणाचं सम करायचं आहे? लेंथ्सचं. लेंथ्स कुणाच्या असणार आहेत? साइड्सच्या असणार आहेत. साइड्स कुणाच्या असणार आहे? ऑफ क्लोज्ड फिगर. ऑफ क्लोज्ड फिगर इज the perimeter of that figure. Is the perimeter of that figure. ओके, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की कोणत्याही प्रकारची जर बंदिस्त आकृती असेल, ओके, बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. काय सांगितलं आपण? पहा, बंदिस्त आकृतींच्या, ओके, बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजेच त्या आकृतीची परिमिती. म्हणजेच त्या आकृतीची काय असणार आहे? परिमिती असणार आहे. मग यामध्ये कोणत्याही आकृत्या असतील, पहा, त्रिकोण असेल, बंदिस्त आकृती आहे, म्हणजे याच्या सर्व जे काही बाजू आहेत या बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजेच परिमिती असणार आहे. याही ठिकाणी अशाच पद्धतीने असणार आहे. म्हणजे कोणतीही जर आपण आकृती या ठिकाणी घेतली तर त्याच्या फक्त आणि फक्त आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी समजली पाहिजे की आपण या ठिकाणी पाहिलेलं होतं की ओपनड फिगर्स अँड क्लोज्ड फिगर्स. ओके, म्हणजेच या ठिकाणी वी कॅन फाइंड आउट द पेरिमीटर ऑफ ओनली अँड ओनली क्लोज्ड फिगर्स. वी कॅन फाइंड आउट द पेरिमीटर ऑफ ओनली अँड ओनली क्लोज्ड फिगर्स. ओके, तर हे आपल्याला या ठिकाणी कोणत्याही आकृतीची परिमिती काढता येत नाही, तर फक्त आणि फक्त कोणत्या आकृतीची परिमिती आपण या ठिकाणी काढू शकतो? तर आपण बंदिस्त आकृतीचीच परिमिती काढू शकतो. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं असणार आहे. त्याच पद्धतीने पहा, आता या आकृत्या ज्या आहेत या आकृत्यांचं आपल्याला ज्या वेळेस सूत्र लक्षात ठेवायचं असतं त्यावेळेस आपण या ठिकाणी सूत्र सुद्धा म्हणजे कोणतीही कन्सेप्ट असेल ही कन्सेप्ट पाठ न करता जर व्यवस्थित समजून घेतली तर आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे समजणार आहे. आता जर आपल्याला या ठिकाणी या आयताची जर परिमिती काढण्याचं जर सूत्र या ठिकाणी पाहायचं असेल तर काय करावं लागेल पहा. तर सुरुवातीला मला काय माहिती असणं गरजेचं आहे पहा की या आयताचे गुणधर्म नेमकं कोणते आहेत. या आयताचे गुणधर्म नेमकं कोणते आहेत. जर मला आयताचे गुणधर्म माहिती असतील तर मी अगदी सहज पद्धतीने या आयताच्या परिमितीचं सूत्र या ठिकाणी लिहू शकतो. यामध्ये एक पहा बरं आठवतंय का काही काय गुणधर्म आहेत या आयताचे. तर या ठिकाणी एक आयताचा गुणधर्म आहे तो म्हणजे पहा आयताचा प्रत्येक कोन हा काटकोन असतो. आयताचा प्रत्येक कोन हा काटकोन असतो. ओके, मग आयताला किती कोन आहेत पहा 1 2 3 4. ओके, आयताला किती कोन आहेत
चार कोन आहेत, म्हणजे या प्रत्येक कोन हा काटकोन असतो. आता सर हे काटकोन म्हणजे नेमकं काय असणार आहे? तर काटकोन म्हणजे काय असतो पहा, की ज्या कोणाचं माप हे 90 अंश असतं, ज्या कोणाचं माप हे 90 अंश असतं, अशा कोणाला आपण काटकोन असं म्हणतो. ओके, इट मीन्स दॅट when we want to find out the perimeter of a rectangle, that time we must know the properties of rectangle. First of all, we must know the properties of rectangle. What are the properties of rectangle? That is, first property, that is each angle of a rectangle. Each angle of a rectangle is right angle. Is right angle. What do you mean by right angle? Right angle means the measure of that angle is exactly 90 degree. Exactly 90 degree. That angle is said to be right angle. That angle is said to be right angle. And when we see how many angles in a rectangle, there are 1, 2, 3, 4. There are only 4 angles. Okay, how many angles? 4 angles. Okay, then another property that is when we see these sides. Okay, these sides. Okay, let us see, we can write the names of these sides. Okay, then the length of AB. When we see this side AB, side BC, side CD, side AD. Okay, then if the length of side AB is equal to 4 centimeter, the length of side AB is equal to 4 centimeter, then the length of CD is also 4 centimeter. That is also 4 centimeter. That is also 4 centimeter. And if the length of BC is 2 centimeter, how many centimeter? That is 2 centimeter. Then the length of AD is also 2 centimeter. That is the another property. That is the another property of the rectangle. That is the another property of rectangle. Sir, 4 centimeter and 2 centimeter is the property? No, that is not property. But that property is that the opposite sides. Let us see, side AB and side CD. These two sides are opposite sides. These sides are opposite sides. And that side BC and side AD, also opposite sides. These two sides are also opposite sides. Opposite, that is means in front of. Okay, in front of. मराठीमध्ये खूप सुंदर म्हणतात पहा याचं, in front of, च्या समोर. ओके, दॅट इज नॉट अ चहा समोर, दॅट इज च्या समोर. ओके, तर म्हणजेच काय, द अपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट. द अपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट, और वी कॅन से दॅट द अपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल आर इक्वल इन लेंथ. म्हणजेच या ठिकाणी पहा, ज्यावेळेस आपण एखादी आयताकृती पाहतो, एखादी आयताची आकृती पाहतो, त्यावेळेस आपणाला, आता आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी या आयताला काय केलेलं आहे, नावं दिलेली आहेत ABCD. ओके, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला आयताच्या बाजू या ठिकाणी समजतील. AB असेल, बाजू BC असेल, बाजू CD असेल, बाजू DA असेल. ओके, आता काही जण म्हणतील सर फक्त असंच नाव सांगता येतं का? नाही. ओके, तर आपण हे आयताचं नाव कशाही पद्धतीने सांगू शकतो. ओके, AD असेल, बाजू AD असेल, बाजू DC असेल, बाजू CB असेल, बाजू BA असेल. ओके, तर या बाजूंची नावं सुद्धा आपण कशाही पद्धतीने सांगू शकतो, काही अडचण नाही. तर आता ही जी दुसरा गुणधर्म ज्यावेळेस आपण पाहत असतो, त्यावेळेस पहा की जर या आयतामध्ये या बाजू AB ची लांबी जर 4 सेंटीमीटर असेल,
बाजू AB ची लांबी जर 4 सेंटीमीटर असेल तर या बाजू CD ची लांबी सुद्धा 4 सेंटीमीटर असणार आहे. काय सांगितलं आपण? या बाजू AB ची लांबी जर 4 सेंटीमीटर असेल तर बाजू CD ची लांबी सुद्धा किती असणार आहे? 4 सेंटीमीटर असणार आहे. ओके, समजा याची लांबी जर 5 सेंटीमीटर असती तर या बाजू CD ची लांबी सुद्धा किती असती? 5 सेंटीमीटर असते. आता या ठिकाणी बाजू BC ची लांबी ही 2 सेंटीमीटर आहे. बाजू BC ची लांबी 2 सेंटीमीटर आहे, तर या बाजू DA ची लांबी सुद्धा 2 सेंटीमीटर असणार आहे. हीच या ठिकाणी आयताचा दुसरा गुणधर्म आहे. हाच आयताचा काय आहे? दुसरा गुणधर्म आहे. म्हणजेच काय सांगता येतं पहा आपल्याला? आयताच्या समोरासमोरील बाजूंची लांबी ही सारखीच असते. आयताच्या समोरासमोरील बाजूंची लांबी ही सारखीच असते. किंवा यालाच आपण अशा पद्धतीने सांगू शकतो पहा, आयताच्या समोरासमोरील बाजू या एकरूप असतात. आयताच्या समोरासमोरील बाजू या कशा असतात? एकरूप असतात. ओके, हेच आपल्या या ठिकाणी दुसरा गुणधर्म असणार आहे. आणि या गुणधर्मावरच आधारित आपल्याला आता काय करायचं आहे? या आयताचं जे काही परिमिती आपण शोधणार आहोत, या आयताच्या परिमितीचं सूत्र आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. ओके, पाठांतर करण्याची आवश्यकता नाही. ओके, तर आता या ठिकाणी पहा, आपण या ठिकाणी एक सूत्र या ठिकाणी लिहिणार आहोत. आयताची परिमिती. ओके, आयताची परिमिती बरोबर. आता आयताची परिमिती म्हणून सांगितलेलं आहे. आपण परिमिती म्हणजे काय या ठिकाणी पाहिलेलं आहे? सर्व बाजूंची बेरीज एवढंच आहे. ओके, ज्या आकृतीची परिमिती काढायची आहे त्या आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज असणार आहे. ओके, मग आता या ठिकाणी आपण आयतामध्ये जी सर्वात लांब बाजू असते किंवा सर्वात मोठी बाजू असते त्याला आपण काय म्हणत असतो पहा? लांबी म्हणत असतो. ओके, आयतामध्ये सर्वात मोठी जी कोणती बाजू असेल त्या बाजूला आपण लांबी असं म्हणतो. आणि ही जी थोडीशी छोटी बाजू असते, ओके, याला आपण काय म्हणतो पहा? रुंदी असं म्हणत असतो. काय म्हणत असतो? रुंदी असं या ठिकाणी आपण म्हणत असतो. मग आता पहा, या ठिकाणी आपण कशा पद्धतीने लिहू शकतो पहा? आयताची परिमिती म्हणजे हे लांबी आहे. AB काय आहे? लांबी आहे. त्यानंतर पहा, आधी सर्व बाजूंची बेरीज करायची आहे. लांबी अधिक आता BC ची लांबी आपल्याला या ठिकाणी पाहायची आहे, तर ही काय असणार आहे? रुंदी असणार आहे पहा. परत CD, बाजू CD सुद्धा मिळवायची आहे, म्हणजेच काय करावं लागेल? अधिक ते काय आहे पहा? CD काय आहे? लांबी आहे. आणि यानंतर DA, बाजू DA ही सुद्धा काय आहे? रुंदी आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय लिहिता येईल पहा? लांबी अधिक रुंदी अधिक लांबी अधिक रुंदी. ओके, जरा थोडस जास्त बेरीज जास्त मोठी असल्यासारखं वाटायला लागलंय. ओके, मग काय करूया आपण पहा? यांना थोडस जवळ घेऊया. ओके, कुणाला जवळ घ्यायचं आहे? जे सारखे आहेत त्यांना जवळ घेऊया. म्हणजेच या ठिकाणी पहा, आपल्याला असं लिहिता येईल का? लांबी अधिक लांबी. मी काय केलं? फक्त जे सारखं आहे थोडस सोपं जातं ना. ओके, लांबी अधिक लांबी अधिक रुंदी अधिक रुंदी. पहा, जे आहे तेच फक्त आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. आपल्याला गुणधर्म या ठिकाणी माहिती आहे बेरजेचा, की बेरजेमध्ये जरी आपण त्यांचा क्रम जरी बदलला तरीही उत्तर तेच येतं. उदाहरणामध्ये 2 अधिक 5 बरोबर 7 किंवा 5 अधिक 2 जरी केलं तरी उत्तर आपल्या या ठिकाणी 7च येतं. म्हणजे बेरजेमध्ये आपण जरी क्रम चेंज केला तरीही उत्तर सारखंच येतं. याही ठिकाणी आपण फक्त काय केलेलं आहे? यांचा क्रम बदललेला आहे. लांबी अधिक लांबी अधिक रुंदी अधिक रुंदी. आता लांबी म्हणजे काय असणार आहे पहा? किती लांबी आहे? किती लांबी आहे? 1 लांबी आहे. किती लांबी आहे? 1 लांबी आहे. 1 लांबी अधिक ही लांबी म्हणजेच 1 लांबी. लांबी म्हणजेच 1 लांबी. 1 लांबी अधिक 1 लांबी म्हणजेच किती लांबी? 2 लांबी. ओके, समजते का? पहा, लांबी किती आहे? 1 लांबी.
ही एक लांबी आणि ही एक लांबी. ओके, एक लांबी अधिक एक लांबी बरोबर काय असणार आहे? 2 लांबी अधिक, आता या रुंदीचं पण सारखंच असणार आहे. किती रुंदी? एक रुंदी अधिक एक रुंदी बरोबर 2 रुंदी. एक रुंदी अधिक एक रुंदी बरोबर 2 रुंदी असणार आहे. म्हणजे या ठिकाणी काय आलेलं आहे पहा, 2 लांबी अधिक 2 रुंदी बरोबर, ओके, आयताची परिमिती बरोबर काय आलेलं आहे? 2 लांबी अधिक 2 रुंदी. यामध्ये आणखीन आपल्याला काय करता येईल पहा, की हे जे 2 आहे हे 2 काय करता येणार आहे? कॉमन, दोन्हीकडे आहे म्हणून याला आपण कॉमन घेऊ शकतो पहा. म्हणजेच काय करता येणार आहे? 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी असणार आहे. कंस बंद. आता काय करूया आपण? या लांबी कोणती आहे माहिती आहे, रुंदी किती आहे हेही माहिती आहे, तर आपण या ठिकाणी ठेवून देऊया पहा. ओके, 2 ला 2 कंसामध्ये लांबी किती दिलेली आहे पहा? 4 सेंटीमीटर दिलेली आहे आणि अधिक रुंदी किती आहे पहा? 2 सेंटीमीटर आहे. तर आपण या ठिकाणी लिहूया 2 कंसामध्ये 4 अधिक 2 बरोबर आहे. तर काय करूया? 2 कंसामध्ये अगोदर काय करायचं असतं? कंस सोडवायचा असतो. 4 अधिक 2, 4 अधिक 2 बरोबर काय येणार आहे? 6 येणार आहे. 4 अधिक 2 बरोबर काय येणार आहे? आपलं उत्तर 6 येणार आहे. मग अशा वेळेस पहा, आता जर कंसाच्या बाहेर जर एखादा अंक असेल आणि त्या ठिकाणी जर कोणतंही जर चिन्ह नसेल तर त्या ठिकाणी कोणतं चिन्ह असतं? तर ते चिन्ह म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय लिहिता येणार आहे? 2 गुणिले 6, 2 गुणिले 6 बरोबर आपलं उत्तर येणार आहे 12. आणि जे एकक आहे हे मात्र लिहायला विसरायचं नाही. एकक कोणतं दिलेलं आहे? मीटर, सेंटीमीटर, किलोमीटर काय दिलेलं आहे पहा? तर सेंटीमीटर दिलेलं आहे. तर हे सेंटीमीटरच आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. 12 सेंटीमीटर. काय लिहायचंय? 12 सेंटीमीटर. ओके, लेट अस सी. When we want to find out the formula of perimeter of rectangle, that time we know that is side AB is the length and side BC is the breadth. Okay, then what we can do here, that is perimeter of a rectangle. Okay, when we want to write perimeter of rectangle is equal to that is side AB is the length, that is breadth, CD is also length and DA is also breadth. Okay, so what we can write here, that is length plus breadth plus length plus breadth. Let us see, length plus breadth plus length plus breadth. Okay, then what we can do here, like terms together, we can take the like terms together. Then here we can write here length plus breadth plus breadth. Okay, then that length and length are happy because they are together. Okay, the meaning of that length, that is means how many length? That is 1 length. Okay, 1 length plus 1 length, 1 length plus 1 length is equal to addition of only coefficients. Okay, it means that 1 plus 1 is equal to 2l is equal to 2l plus b plus b, that is means breadth plus breadth, that is means 1 breadth plus 1 breadth is equal to 2 breadth. When we see that is a 2 length plus 2 breadth, that is means 2 is common. So we can take 2 as a common and in a bracket remaining, that is length plus breadth. Okay, so that is the formula to find out perimeter of rectangle. Here we cannot rectangle. The perimeter of rectangle is equal to 2 in a bracket length plus breadth
पेरिमीटर ऑफ रेक्टँगल इज इक्वल टू 2 इन अ ब्रॅकेट लेंथ प्लस ब्रीथ. ओके, आता या ठिकाणी आपल्याला काही रट्टा मारण्याची आवश्यकता नाहीये. पहा, व्यवस्थित पद्धतीने आपल्याला या ठिकाणी समजणार आहे कशा पद्धतीनं हा फॉर्म्युला या ठिकाणी आलेला आहे. पेरिमीटर ऑफ रेक्टँगल इज इक्वल टू 2 इन अ ब्रॅकेट लेंथ प्लस ब्रीथ. ओके, when we put the values, okay, we know that what is the length? Length is equal to 4 centimeter and breadth is equal to 2 centimeter. So we can write here 2 in a bracket, 4 plus 2, and 4 plus 2 is equal to that is 6. Because of first of all we must want to solve the bracket, okay, according to the board mass rule. Okay, then let us see 2 in a bracket 6. The meaning is that here we cannot see any sign or any operation. It means that here which operation is given? That is multiplication operation. That is hidden operation. Okay, that is hidden operation. Okay, या ठिकाणी कसल्याही प्रकारचं जर ऑपरेशन नसेल तर त्या ठिकाणी कोणतं ऑपरेशन करायचं? मल्टिप्लिकेशन ऑपरेशन करायचं. दॅट इज मीन्स 2 into 6. 2 into 6 is equal to that is 12. That is 12. And we must want to write their units also. Their units also. Okay. तर आपल्याला या ठिकाणी युनिट सुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे. And which unit we can write here? That is meter, centimeter, millimeter. Which unit? Given unit. Okay, which unit is given? That is centimeter is given. So their unit is centimeter. So our answer is that is 12 centimeter. So our answer is 12 centimeter. Okay, in this way, in that period we discuss about which figures we can find out the perimeter, what is meant by perimeter, and how we can find out the formula to find out the perimeter of a rectangle. Perimeter of a rectangle. तर आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी पाहिलं कोणकोणत्या आकृत्या, खुल्या आकृत्या असतील, बंदिस्त आकृत्या असतील, कोणत्या आकृतींचा आपण परिमिती काढू शकतो, त्याच पद्धतीने परिमितीची व्याख्या काय आहे आणि आयताच्या परिमितीचं सूत्र आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आयताचे गुणधर्म या ठिकाणी पाहिलेले आहेत. ओके, तर निश्चितपणे आजचा भाग आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने समजलेला असणार आहे. जर आपल्याला हा भाग समजलेला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. त्याच पद्धतीने पहा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक आपल्याला टेस्टची लिंक आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही टेस्ट सुद्धा आपण या ठिकाणी सॉल्व्ह करायची आहे. ओके, आणि जर अशाच पद्धतीचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक्यू.